हॅलो स्टुडंट्स, आपण आजच्या लेक्चर्समध्ये काही चेंजेस बघितले होते बरोबर. ट्रान्सजेनिक ॲनिमल असतील, ट्रान्सजेनिक प्लांट्स असतील, त्याविषयी आपण स्टडी केला होता. आताच्या याच्यामध्ये आपण दॅट इज द 12.5 टॉपिक नंबर, दॅट इज द बायोएथिक्स, बायोपायरसी अँड बायोपेटंट्स. आता बायोएथिक्स म्हणजे काय असेल ते बघा. आता आपण जेवढीही बघा ट्रान्सजेनिक ॲनिमल्स तयार केले, ओके, त्याच्यानंतर प्लॅन्ट्स तयार केले, ॲनिमल्स प्लॅन्ट्स तयार केले, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीने RDNA टेक्नॉलॉजीने वेगवेगळ्या वॅक्सिनेशन्स तयार केल्या, ड्रग्स तयार केले किंवा काही आपण इंट्राव्हेनस तयार केले. तर अशा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार केले बरोबर. तर ही जी तयार केलेले प्रोडक्ट्स असतील हे किती ऑथेंटिक आहेत. ओके, बायोएथिक्स म्हणजे काय की हे किती ऑथेंटिकेशन्स आहेत, त्याच्याविषयी होणारी नैतिक समस्या असतील, जे काही त्याच्याविषयी निर्माण झालेल्या समस्या असतील, या सगळ्या समस्यांचा अभ्यास आपण याच्यामध्ये आपण करतो. ओके, तर बायोएथिक्स आपण बघतोय. आधी एथिक्स usually deals with the matter related to the socially acceptable moral duty, conduct and judgment. म्हणजेच काय, एक सोशियली जे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात त्यांचा आपण याच्यामध्ये अभ्यास करतो. म्हणजेच काय, आता समजा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण डॉली नावाची एक शीप तयार केली ती, ओके, विथ द हेल्प ऑफ जीन क्लोनिंग. आता हे जे जीन क्लोनिंग होते काय होते, याच्यामध्ये जो तयार होणारा ऑर्गॅनिझम असेल किंवा ऑस्प्रिंग असेल, हा ऑस्प्रिंग जो असेल हा एकदम आयडेंटिकल असायचा. इट इज द आयडेंटिकल म्हणजे काय, एकदम झेरॉक्स कॉपी, ज्याला आपण सेम अशी कॉपी असेल, ही सेम कॉपी असायची. मग याच्याने काय होतं की हा जीन क्लोनिंगचा वापर करून आपण जर समजा एखादा ह्युमन बिईंग असेल तर त्याच्यापासून आपण तोच असा आयडेंटिकल ह्युमन बिईंग तयार करू शकतो विथ जेनेटिकली आयडेंटिकल ॲज वेल. मग अशा वेळेस काय होईल, नंबर ऑफ क्लोन तयार होऊ शकतात आणि याचा आपण मिसयूज करू शकतो बरोबर. म्हणून ही जी असेल याला आपण कट केली किंवा याच्यावरती बॅन आणलेला आहे. तर आपण याच्यामध्ये ॲनिमल्समध्ये वगैरे वापरतो, पण ह्युमन बिईंगमध्ये जीन क्लोनिंग हा थोडा तरी बॅन आहे. मग असे जे सोशल इश्यूज तयार होतात, मग यांना जी काय आपली मोरल ड्युटी असेल किंवा ते जे काही जजमेंट असतील, या सगळ्यांचा आपण याच्यामध्ये अभ्यास करतो. इन द अदर हँड इट हेल्प्स टू रेग्युलेट द बिहेवियर ऑफ द कम्युनिटी बाय सम सेट ऑफ द स्टँडर्ड. मग आपण बघा, एखाद्या आपल्या समाजात आपण राहतोय तर आपण काय करतो, आपण म्हणतोच की आपण समाजाच्या नुसार आपण बिहेव करतो. मग समाजाच्या नुसार म्हणजे काय, त्यांचे काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. तर हे रूल्स अँड रेग्युलेशननुसार आपण काय करतो, त्या समाजामध्ये वावरतो. तर ही कम्युनिटीच्या याच्यानुसार आपण काय करतो, त्यांचे गोल हे सेट करत असतो. Bioethics helps to study the moral vision, decision and policy of the human behavior in related to the biological phenomena or the events. म्हणजेच काय, जे काही ह्युमन बिईंगचा बिहेवियर असेल हा टोटली कशावरती डिपेंड असेल, त्याच्या बिहेवियरवरती असेल, त्यांच्या घेतलेल्या डिसिजनवरती असतील, त्यांच्या पॉलिसीजवरती असेल. तर या सगळ्यांचा अभ्यास सारासार विचार करून आपण काय करतो, या गोष्टींचा या बायोएथिक्समध्ये स्टडी करतो. आता इथिक्स डील्स विथ द लाईफ, म्हणजेच काय, आयुष्याशी याच्याशी डील केलं जातं. एक्झाम्पल दॅट इज द इन विट्रो फर्टिलायझेशन. विट्रो म्हणजे काय, ग्लासमध्ये जे होतात, मग ते पेट्री डिश असेल, ओके, पेट्री डिश कशी असेल या प्रकारे, ओके, मग ती काय टेस्ट ट्यूब असेल, म्हणजे काय ग्लासमध्ये जी काय एक्सपेरिमेंट केला जातो, फर्टिलायझेशन केलं जातं, दॅट इज द इन विट्रो फर्टिलायझेशन. मग स्पर्म बँक असेल बघा, इथे दाखवली अशी ही स्पर्म आपण स्टोअर करू शकतो इन द स्पर्म बँक. त्याच्यानंतर जीन थेरपी आपण बघितल्या, दोन प्रकारच्या जीन थेरपी बघितल्या, जर्म लाईन जीन थेरपी आणि सोमॅटिक जीन थेरपी. तर या क्लोनिंग बघितली, मग जीन क्लोनिंग असेल, जीन मॅन्युप्युलेशन आपण बघितलं, कशामध्ये जर एखादा DNA जर डिफेक्टिव्ह असेल तर हा आपण काय करतो, रिप्लेस करतो, दॅट इज कॉल्ड ॲज मॅन्युप्युलेशन. युथेन्सिया म्हणजे काय बघा, इथे दिले बघा, युथेन्सिया बघा, समटाइम्स डेट्स इन सफरिंग ॲट नॉट लाईफ. म्हणजेच काय, आपण याला इन शॉर्ट म्हणतो दयामरण किंवा इच्छामरण ज्याला आपण म्हणतो. म्हणजे काय होतं की एका याच्यामध्ये ठराविक याच्यामध्ये आपण काय करतो, जे एज लोक असतात त्यांना काय वाटतं की आपण लवकर जर गेले तर आपलं म्हणजे दुखणं वगैरे काय असेल ते बंद होईल. तर हे इच्छामरण ज्याला आपण म्हणतो, दयामरण, आपलं चांगलं डेथ झाली पाहिजे, याला म्हणतो आपण युथेन्सिया. बरेच याच्यामध्ये काय की बऱ्याचशा देशांमध्ये आता काय दिलेले आहेत, त्यांना परमिशन दिली आहे की तुम्ही स्वतःला म्हणजे काय असेल जे इच्छामरण ज्याला आपण म्हणतो हे याच्यामधून घेऊ शकतो. डेथ असेल, मेंटेनिंग दोज हू आर इन द
कोमॅटोज स्टेट. कोमॅटोज म्हणजे काय बघा, आता कोमॅटोज म्हणजे काय, दॅट इज इनकॉन्शियस. ओके, इनकॉन्शियस असेल, बेशुद्ध अवस्थेमध्ये जे असतील, म्हणजे बऱ्याच वेळेस काय असेल, पूर्णपणे जेव्हा आपण बेशुद्ध अवस्थेमध्ये असेल दॅट इज द मेंटेनिंग द कोमाज दिला आहे की नाही. कोमाजमध्ये गेल्यानंतर आपण त्याला इच्छामरण किंवा इथोन्सिया देऊ शकतो. द प्रीनेटल जेनेटिक सिलेक्शन. आता प्रीनेटल जेनेटिक सिलेक्शन बघा, आता बऱ्याचशा याच्यावरती आपण बघतो कशामध्ये जे काय एक बघा PNDT ॲक्ट आहेत. ओके, याच्यामध्ये काय होतं की सेक्स डिटर्मिनेशन केलं जातं प्रीनेटल, म्हणजे जन्म होण्याच्या आधी आपण काय करतोय त्याचं ते काय मेल आहेत का फिमेल आहे याचं आपण डिटेक्शन करतो. दॅट इज द प्रीनेटल जेनेटिक सिलेक्शन्स. मग याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात की आपण जर समजा गायनेकॉलॉजीच्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये, तर एक तिथे PNDT नावाचा ॲक्ट असतो. हा PNDT म्हणजे काय, पोस्ट नेटल जे असेल किंवा प्रीनेटल जे डिटेक्शन केलं जातं याच्यावरती बंदी आहेत बॉ, इथे अशा टेस्टिंग केल्या जात नाही. तर हे याच्यामध्ये कशामुळे केलं आहेत की जे आपण फिमेलचे नंबर जे कमी झाले आहेत ॲज पर 1000 पर 1000, बरोबर. आता जर तुम्ही बघितलं तर पर 1000 आपल्या महाराष्ट्रामध्ये 914 फिमेल्स आहेत. मेल जर 1000 असेल तर फिमेल किती असतील, दॅट इज द 914. म्हणजे याची जर बघितलं आपण तर नियर अबाउट 86 ज्या फिमेल असतील त्या काय शॉर्ट आहेत ॲज कम्पेअर्ड टू द मेल. म्हणजे हा जो शॉर्टेज असेल हा कशामुळे क्रिएट झाला, दॅट इज द प्रीनेटल डिटेक्शन. नेक्स्ट वन, the era of the biotechnology has brought widely spectrum on the new topics like cloning, transgenic genes, gene therapy, eugenics, RDNA टेक्नॉलॉजी. म्हणजे अशा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीवरती आपण ह्या गोष्टींचा आपण वापर करतो, जे की आपण पूर्ण स्टडी केला आहे. क्लोनिंग, ट्रान्सजेनिक ॲनिमल प्लॅन्ट, जीन थेरपी बघितली आहे, युजेनिक्स म्हणजे जीन्सवरचा आपण स्टडी केला, RDNA टेक्नॉलॉजी आपण बघितलं. बायोएथिक्समध्ये द यूज ऑफ these has drawn a wide range of reactions in the society. याचा वापराने बरेचसे वेगवेगळे इम्पॅक्ट पण पडतात आणि काही काही त्यांचे चांगले फायदे पण. ethical aspect pertaining to use of biotechnology seems to be more of the controversial and frightening. म्हणजे काय असेल, काही काही यूज जे असतील हे कॉन्ट्रोवर्शियल असतात, त्याच्यामुळे इश्यूज क्रिएट होतात. मग अशा काही जे इश्यूज असतील त्यांचा आपण समराईज करू शकतो. बघा, use these concerns are the broadly summarized below. Use of animal cause great suffering to them. म्हणजे काय, त्यांचा आपण ॲनिमलचा वापर करतो. Violence of the integration of the species caused due to the transgenesis. म्हणजे ट्रान्सजेनिक जर केले तर याच्यामध्ये बरेचसे चेंजेस ह्या होतात, म्युटंट तयार होतात. ट्रान्सफर ऑफ ह्युमन जीन्स इन टू द ॲनिमल अँड वाईस वर्सा आपण हे करतो. इनडिस्क्रिमिनेट यूज ऑफ बायोटेक्नॉलॉजी पॉज रिस्क टू द एन्व्हायरमेंट अँड हेल्थ अँड बायोडायव्हर्सिटी. म्हणजे आपण जर आपण याचा तुम्हाला सांगितलं की जीन क्लोनिंगमध्ये जे असतील आपण आयडेंटिकली तयार करू शकतो, तर या अशा गोष्टींमुळे काय होईल की याच्यावरती एन्व्हायरमेंटलाही प्रॉब्लेम होऊ शकतो, हेल्थला, आणि आपल्या बायोडायव्हर्सिटीसुद्धा ही डिस्टर्ब होऊ शकते. बायोएथिक्स. द इंट्रोडक्शन्स of the genetically modified organism has led to wide debates on bioethical concern affecting the social, economic and environment spheres. आता आपण जे GMO ही जी कॉन्सेप्ट बघितला, याच्यामध्ये काय होतं की आपण हे जेनेटिकली मॉडिफाईड केले जातात, यांच्यापासून क्लोन तयार केले, तर मग याच्यामुळे काय होईल, सोशल आणि इकॉनॉमिकल एन्व्हायरमेंटलवरती याचा इम्पॅक्ट पडू शकतो. दीज इन्क्लूड the effect on a non-target organism, insect-resistant crop, gene flow, and the loss of diversity, as well as the issue on the interfering with the nature. आता जे काही याच्यामध्ये काय होतात की जर समजा आपण बायोटेक्नॉलॉजीचा वापर केला तर काही याच्यामध्ये नॉन टार्गेटेड जे ऑर्गॅनिझम असतील ते सुद्धा याच्यावरती इम्पॅक्ट पडतात. फॉर एक्झाम्पल बघा, इन्सेक्ट रेजिस्टन्स क्रॉप, दॅट इज द बीटी क्रॉप्स. ओके, दॅट इज बीटी क्रॉप्स. आता बीटी क्रॉप्स आपण लावल्यानंतर काय होतं की ते इन्फेक्शन तयार होईल, टॉक्झिन, आणि ते काय होईल त्या कॅटरपिलरच्या मिडगट्समध्ये. मग अशा वेळेस काय होतात की जे आपल्याला इसेन्शियल जे इन्सेक्ट असतील त्यांचासुद्धा एखाद्या वेळेस काय होतात, किल केले जातात. मग याच्यामुळे काय होतं की याचा हा चांगला उपयोग आहे आणि त्याचा ड्रॉबॅक आहे. ओके, त्याचा यूज पण आहे, बेटर यूज पण आहे, आणि त्याचा ड्रॉबॅक पण आहे. जीन फ्लो जो असेल, आता जीन फ्लोमध्ये सुद्धा काय असेल चेंजेस केले जातात. जीन फ्लो म्हणजे काय, पॉप्युलेशन टू पॉप्युलेशन काय होतात, हे जीन कॅरी केले जातात. मग अशा वेळेस काय होतात, जर आपण जीन फ्लो हा जर कॅल्क्युलेट केला तर याच्यामध्ये म्युटेशन होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. दिस इज द लॉस ऑफ डायव्हर्सिटी. मग याच्यामुळे आपल्याला डायव्हर्सिटीचा सुद्धा हा लॉस झालेला दिसून येतो. द इथिक्स इन द बायोटेक्नॉलॉजी ऑल्सो इन्क्लूड द जनरल सब्जेक्ट ऑफ व्हॉट शूड
व्हॉट शुड ऑर शुड नॉट बी डन इन युजली रिकॉम्बिनेंट DNA टेक्निक्स. आता याच्यामध्ये आपण बघितलं की काही ज्या गोष्टी असतील या केल्या पाहिजे किंवा काही न केल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. म्हणजे आता इथिक्समध्ये जर आपण बघितलं तर काही गोष्टीचा आपण जर समजा ट्रान्सजेनिक प्लांट तयार केले, ट्रान्सजेनिक ॲनिमल्स तयार केले, त्याचा आपला चांगला उपयोग. पण हेच जर आपण जीन थेरपीच्या मदतीने किंवा जीन क्लोनिंगच्या मदतीने जर ह्युमन बिईंगमध्ये यांना बघितलं तर याचा एक वेगळा इम्पॅक्ट पडतो. म्हणजे याचे काय आहेत, एक चांगलाही इश्यू म्हणजे एक चांगली बाजू आहे आणि एक दुसरी वाईट बाजू आहे. तर दोघंही आपण कन्सिडर करून या बायोएथिक्सचा स्टडी केला जातो आणि जेवढेही इश्यू क्रिएट होतात त्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून, तर हे सगळ्यांचा स्टडी आपण या बायोएथिक्समध्ये करतो. त्याच्यानंतर बघा बायोपेटंट. ओके, बायोएथिक्स बघितलं आपण. बायोपेटंट, पेटंट म्हणजे काय, परमिशन असेल किंवा परवानगी असेल. द पेटंट इज अ स्पेशल राईट ग्रँट टू द इन्व्हेंटर बाय द गव्हर्नमेंट. म्हणजे काय, आता समजा एखादा तुम्ही समजा असं बघू आपण की हा पेन आहे, हा पेन काय असेल, हा पेन असा आहे की याच्यापासून रेडिएशन किंवा लेझर निघतात, असा पेन मी इन्व्हेंट केला, तर मी काय करणार, याची पेटंट काढणार. पेटंट काढणं म्हणजे काय, याचे सगळे राईट जे असतील, हे सगळे राईट असतील किंवा त्याची डिझाईन असेल, त्याचं फंक्शनिंग असेल, हे माझ्या अंडर काम म्हणजे माझ्याच याच्यामध्ये, म्हणजे जो काय असेल, तो जो काय इन्व्हेंटर असेल हाच त्याच्यावरती मॉनिटरिंग करेल. अशी त्यांना काय केले जाते, ग्रँट दिले जाते किंवा स्पेशल राईट्स दिले जातात टू द इन्व्हेंटर. मग हे कोणाकडून दिले जातात, फ्रॉम द गव्हर्नमेंट. पेटंट इज अ पर्सनल प्रॉपर्टी ऑफ द इन्व्हेंटर. इट कॅन बी सोल्ड लाईक एनी अदर प्रॉपर्टी. मग आता हा जर मी रिसर्च असेल, मग आता हा रिसर्च समजा मी जे काय पेनाचा रिसर्च बघितला आपण की तो त्याला काय लेझर तयार होईल, काय काय असेल त्याचे फंक्शन. मग मी काय करेल, समजा XYZ कंपनी आहे, या XYZला मी ही डिझाईन वगैरे काय असेल फंक्शन त्याचं एक्सप्लेन करेल आणि त्यांना एक लमसम अमाऊंट्समध्ये त्यांना काय करणार, मी मिलियन्स ऑफ डॉलर्समध्ये काय असेल काय नसेल ते जी काय डील तयार होईल त्यांना आपण सेल करू. जसं ज्या प्रकारे आपण प्लॉट वगैरे काय घरं वगैरे सेल करू त्याप्रमाणे, कारण इट इज अ पर्सनल प्रॉपर्टी. हे काय, त्या इन्व्हेंटरची पर्सनल प्रॉपर्टी, कारण त्याच्यावरती रिसर्च केला, त्यांनी तो डेव्हलप केला. बऱ्याचशा याच्यामध्ये बघतो आपण आता छोट्या छोट्या याच्यामधून पण आपण वेगवेगळे रिसर्च किंवा वेगवेगळे पार्ट्स तयार, म्हणजे जे काय डॅमेज पार्ट असतील किंवा वेस्टेज पार्ट असतील त्याच्यापासून आपण वेगवेगळे इन्व्हेंटर करतो. इन्व्हेंटर काय करतील, त्यांच्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट तयार करतात, मग त्यांचे ते पेटंट्स काढतात. म्हणजे ते स्वतःच त्यांचे राईट्स असतील, डिझायनिंग असतील, ते सगळे ते त्यांच्याकडे असतात, त्यांना म्हणतो आपण पेटंट. पेटंट कन्सिस्ट ऑफ 3 पार्ट्स. मग आता पेटंटमध्ये कोणते कोणते असेल बघा. सगळ्यात महत्त्वाची ग्रँट, ॲग्रीमेंट विथ द इन्व्हेंटर, म्हणजे त्यांच्याशी जे काय असेल, आता जसं आपण एक्झाम्पल बघितलं की हा पेन असेल, या पेनाचं परमिशन जे असेल किंवा याची ॲग्रीमेंट असेल हे इन्व्हेंटरसोबत करावे लागेल, दॅट इज द ग्रँट. अँड स्पेसिफिकेशन, सब्जेक्ट मॅटर ऑफ द इन्व्हेन्शन. आता हे काय स्पेसिफिकेशन काय फंक्शनिंग असेल ते सगळं कोणाकडे असेल, इट इज विथ द इन्व्हेंटर. क्लेम्स, स्कोप ऑफ द इन्व्हेन्शन टू प्रोटेक्ट. मग आता काय होईल, जर समजा सेम डिझायनिंग वगैरे मी समजा कॉपी केली किंवा त्याची पायरसी केली, तर काय होईल, मी जो काय तयार करेल त्याच्यावरती मी काय करू शकतो, क्लेम करू शकतो आणि त्यांच्यापासून त्या क्लेमच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून पैसे घेऊ शकतो. हे जे असेल दॅट इज ऑल अबाउट द पेटंट. मग आता पेटंट हा काय, एक प्रोटेक्शन लॉ आहेत आपल्या प्रॉपर्टीसाठी, बरोबर. एक पेटंट घेतलं जातं, समजा XYZ साठी मी जर पेटंट घेतलं तर याचे पूर्ण राईट्स कोणाला असतील, त्या इन्व्हेंटरला असेल, जो काय शोधून काढणारा असेल त्यांना असेल. आणि तो काय करू शकतो, त्याला सेल करू शकतो, त्याला एखाद्या कंपनीला रेंटवर पण देऊ शकतो, त्यांच्यापासून वेगवेगळे डिझायनिंग तयार करून तो सुद्धा सेल करू शकतो. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कन्सिडर केल्या जातात. म्हणजे तो स्वतः मालक असतो आणि त्याला म्हणतो आपण पेटंट. त्याच्यामध्ये कोणताही चेंज असेल, डिझायनिंग असेल, सगळे चेंजेस करण्याचे अधिकार त्या इन्व्हेंटरला असतात. अशी परमिशन गव्हर्नमेंटकडून भेटते, त्याला म्हणतो आपण पेटंट. आता बायोपेटंट इज अ बायोलॉजिकल पेटंट अवॉर्डेड फॉर द स्ट्रेन ऑफ द मायक्रोऑर्गॅनिझम, सेल लाईन, जेनेटिकली मॉडिफाईड स्ट्रेन, DNA सिक्वेन्स, बायोटेक्नॉलॉजिकल प्रोसेसेस, प्रोसेसेस अँड प्रोडक्ट ॲप्लिकेशन. तर ही जी बायोपेटंट कशासाठी दिले जातात ते बघितलं आपण. वेगवेगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझमसाठी त्यांचे स्ट्रेन, सेल लाईन, GMO, DNA सिक्वेन्सिंग असेल, बायोटेक्नॉलॉजिकल प्रोसेस असतील, या सगळ्या किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स असतील याच्यासाठी आपण ही दिली जाते. बायोपेटंट आर अवॉर्डेड टू द रेकग्नाइज रियल इन्व्हेंटिव्ह कॉन्ट्रीब्युशन मेड बाय द इन्व्हेंटर टू द कॉज ऑफ ह्युमन वेलफेअर. म्हणजे ते रिअलिस्टिक असलं पाहिजे. ओके, रिअलिस्टिक असलं पाहिजे, ऑथेंटिक असलं पाहिजे आणि हे एका इन्व्हेंटरने ते शोधलं पाहिजे असेल आणि त्याचा काय असेल, त्याचा कॉजेस
जे असेल ह्युमन वेलफेअरला होणार नाही, या सगळ्या गोष्टींचा आपण याच्यामध्ये विचार करतो. The award are given to the inculcates encouragement and value in the developing scientific culture in the emphasizing the role of biology in the shaping the human society. आता हे जे आपण वेगवेगळे इन्व्हेन्शन केले जातात किंवा शोध लावले जातात, तर हे काय असेल, हे कशासाठी असतात, जी काय आपण ह्युमन सोसायटी असेल या सोसायटीला आपण ग्रो करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, आधीच्या जर आपण एन्शियंट एरियामध्ये एन्शियंट काळामध्ये बघितलं, जुन्या काळामध्ये बघितलं, तर काय होतं, जी काय शेती असेल, ओके, फार्मिंग असेल, ही कर्जाच्या मदतीने केली जायची विथ द हेल्प ऑफ बुलक. मग आता काय झालं, दिस बुलक इज कन्वर्टेड इन टू द ट्रॅक्टर्स, म्हणजे ट्रॅक्टरच्या मदतीने आपण विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये किंवा विदिन हवर्समध्ये या गोष्टी आपण करतो, म्हणजे मशीन्स आला. आता जर समजा ह्युमन बिईंगच्या जागी काय केलं आपण, सॉरी ॲनिमलच्या जागी आपण काय केलं आहे, मशीन्स आणले, तर ह्या सगळ्या गोष्टींचं आपण काय केलं, इन्व्हेन्शन केलं आहे. ट्रॅक्टरचे इन्व्हेन्शन केलं आहे, अशा वेगवेगळ्या इंजिनचे इन्व्हेन्शन केले जातात, वेगवेगळ्या ड्रग्सचे इन्व्हेन्शन केले जातात, वेगवेगळ्या व्हरायटीजचे इन्व्हेन्शन केले. आता आपण जर जिओम जर बघितलं, जेनेटिकली मॉडिफाईड जर बघितले, तर राईसच आपल्या नियर अबाउट 15 to 60 व्हरायटीज आहेत राईसच्याच, ओके. तर या सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीजला काय म्हणतो आपण, दॅट इज दे आर गिव्हिंग अ पेटंट. काहींना पेटंट दिले आहेत, काही काही शेतकऱ्यांना जेनेटिकली मॉडिफाईड प्लांट आहेत म्हणून त्याच्यासाठी सुद्धा पेटंट दिले जातात. तर कोकणामध्ये बऱ्याचशांना या राईसच्या इन्व्हेन्शनवरती पेटंट मिळाले आहेत. मग आता याचा ह्युमन सोसायटीला जर काही असतात त्याचा इम्पॅक्ट होत नाही, तर या सगळ्या गोष्टींचा आपण याच्यामध्ये वापर करतो. आता बायोपेटंट जे असेल, इंडियन पेटंट अलोज प्रोसेस पेटंट अँड नॉट प्रॉडक्ट पेटंट. आपण कोणतं दिलं जातं इंडियामध्ये, प्रोसेस पेटंट दिलं जातं, प्रॉडक्ट पेटंट दिलं जात नाही. बायोपेटंट अलोज द पेटंट होल्डर टू एक्सक्लूड other form making, using, selling and importing protect invention for the limited period of time. म्हणजे काय, जे काय आपण वेगवेगळे इन्व्हेन्शन करणार त्याला आपण ऑथॉरिटी दिली जाते, त्याची बनवण्याची, त्याला यूज करण्याची, त्याला सेल करण्याची किंवा त्याला इम्पोर्ट करण्याची. पण ते कसं असेल, इट इज अ शॉर्टेड पिरियड ऑफ टाईम, नॉट अ लाईफ लॉंग. ड्युरेशन ऑफ द बायोपेटंट 5 years फ्रॉम द डेथ ऑफ द ग्रँट or 7 years from the filing the patent application, which ever less. म्हणजे एकतर ते पेटंट काढल्यापासून 5 वर्ष किंवा ॲप्लिकेशन केल्यापासून 7 वर्ष आपण त्यांना ऑथेंटिकेशन दिलं जातं. त्याच्यापेक्षा जर सगळ्यात कमी असेल ते आपण कन्सिडर केलं जातं. तर ड्युरेशनचं जर आपण म्हटलं तर 5 वर्ष आणि 7 वर्ष असं याच्यामध्ये आपण म्हणू शकतो. First biopatent was patented pertaining to genetically engineered bacterium, that is the Pseudomonas, used for clearing the oil spills. ऑइलच्या प्युरिफिकेशन साठी हे सुडोमोनास वापरला गेला आणि त्याला फर्स्ट बायोपेटंट हे देण्यात आलं इंडियामध्ये. ओके. पेटंट अंडर द टायटल कंट्रोल ऑफ द प्लांट जीन एक्सप्रेशन वॉज इश्यू जॉईंटली टू द डेल्टा अँड पिनल लँड कंपनी अँड US डिपार्टमेंट ऑफ द ॲग्रिकल्चर. म्हणजे हे एक पॅनल आहे त्यांचं आणि ते कशाच्या अंडर काम करतात, दॅट इज द कंट्रोल ऑफ द प्लांट जीन एक्सप्रेशन्स. त्याच्या अगेन्स्ट वेगवेगळे जे जॉईंट व्हेंचर्स आहेत बघा, डेल्टा अँड पिनल कंपनी अँड US डिपार्टमेंट ऑफ द ॲग्रिकल्चर, यांचे जॉईंट व्हेंचर्सने आपण हे पेटंट्स दिले गेले. पेटंट इज ऑन द बेस ऑन a gene that produce a protein toxic to the plant, thus do not allow seeds to the germinate. जे काय प्रोटीन टॉक्सिन तयार करणारे असतील तर त्यांना त्याच्यामध्ये सीड जर्मिनेशनसाठी परवानगी दिली जात नाही. इट इज टॉक्सिक. ओके. तर हा आपण बायोपेटंट विषयी बघितलं. आता बघतो आपण दॅट इज द बायोपायरसी. बायोपायरसी म्हणजे काय, कॉपी करणे, बरोबर. आपली कॉपी नाही, ही कॉपी कोणती आहे की समजा मी जर या प्रकारे समजा बघा, आता तुम्ही मूवीज बघतात, ओके, ते मूवीज रिलीज होतात आणि त्याचे सीडीज तयार होतात. मग यांना काय म्हणतो आपण, पायरेटेड सीडीज. पायरेटेड का म्हणतो यांना, की ह्या कॉपी केलेल्या असतात विदाउट टेकिंग अ परमिशन. ओके, विदाउट टेकिंग अ परमिशन, त्याला म्हणतो आपण थेफ्ट, चोरीच म्हणतो त्याला. म्हणून याला याच्यामध्ये बायोपायरसी इज ऑल्सो डिफाईन ॲज अ थेफ्ट. ओके. तर व्हॉट इज बायोपायरसी? बायोपायरसी इज अ डिफाईन ॲज द थेफ्ट ऑफ the various natural products and then sell them by the getting patent without giving any benefit or compensation back to the host country.
आता समजा फॉर एक्झाम्पल आपण जर एखाद्या याचं पेटंट असेल, ओके, समजा असं कन्सिडर करू की आपण एका सीडीज आहेत, सीडीची कंपनी आहे, याचं पेटंट आहेत. मग आपण काय करतो, त्याच सीडी सारखे आपण बघतो. आता बघा बऱ्याच याच्यामध्ये तुम्ही शूज घेतात किंवा मग कपडे घेतात, क्लॉथ घेतात, तर त्याच्या कशा असतात, कंपन्यांना, बऱ्याचशा कंपन्यांना काय केलं जातं, जसं प्युमा असेल, ॲडिडास असेल, ओके, अशा कंपन्यांचे काय करतात, हे लेबल वापरले जातात आणि त्याच्यापासून हे क्लॉथ तयार केले जातात. ॲक्च्युअल जर कंपनीचे आपण जर बघितले तर 400 तर 4000 त्यांची प्राइसिंग असेल. पण हे जर पायरेटेड असेल, कॉपी असेल, तर मग त्यांचे 200 तर 500 म्हणजे काय आहेत की हा जो ब्रँड असेल याच्याकडनं आपण काय करतो, परमिशन घेत नाही. म्हणजेच काय बघा, इथे काय परमिशन घेत नाही आणि हे काय होते, एका चोरीसारखंच कन्सिडर केलं जातं. म्हणून काय होते की समजा एखाद्या कंपनीचा आपण जर कॉपीराइट्स घेतले नाही आणि आपण त्यांची जर पायरसी केली तर ते आपल्या कंपन्सेशन करू शकतात. म्हणजे आपल्याला ते पैसे मागू शकतात आणि ही कोणतीही कंट्री करू शकते. याला काही जे काय होस्ट म्हणजे जी निर्माण करणारी कंट्री असेल ती असेल. इट इज द टर्म यूज टू द रेफर द यूज ऑफ रिसोर्स by multinational companies and the other organization without proper authorizations from the countries and the people concerned without compensatory payment. बघा आता हे काय असेल इथे दाखवलंय बघा फिगरमध्ये. आता बऱ्याचशा याच्यामध्ये USA ने आपल्या इंडियन जे असतील या ॲग्रिकल्चरचे विदाउट पेटंट घेता त्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटीज तयार केल्या, म्हणून यांना म्हणतो आपण बायोपायरेसी. म्हणजे काय, आणि काय करतात समजा फॉर एक्झाम्पल आपण कन्सिडर केला बासमती राईस आहेत, बरोबर. बासमती राईस कसा असतो, लांब असतो, त्याला एक सेंट असतो, ॲरोमा असतो. तर हे त्यांनी काय केलं की सेम जे USA मध्ये तसंच याचा आपण बासमतीचा हे घेतला, स्ट्रेन घेतला आणि तो डेव्हलप केला. तर याला त्यांनी काय नाव दिलं, टेक्समती. ओके, म्हणजेच काय, ही काय झाली, ही पायरसी झाली. विदाउट टेकिंग परमिशन फ्रॉम द इंडिया दे आर प्रोड्यूस अ टेक्समती राईस. म्हणजेच ही काय झाली, इट इज बायोपायरेसी. मग आपण काय करतो, येस याला या अगेन्स्ट compensation मागू शकतो. There is a process for the proper and lawful working of the biopatent. The nation should be rich in the biodiversity. People residing there should have traditional knowledge and the nation should have the sufficient financial sources. आता काय केलं जातं बघा, जे काय पेटंट आपण देतो, बरोबर, आपण बघितलं की ते काय एक ग्रँड परमिशन्स आहे एखाद्या गोष्टीची. काय हे ग्रँड परमिशन आहेत आणि कोण देत आहे, इट इज डन बाय द गव्हर्नमेंट. मग एकदा जर तुम्हाला गव्हर्नमेंटकडून परवानगी भेटली आणि याची जर कोणी पायरेसी केली तर याचा इम्पॅक्ट काय होतं की दे कॅन रिएम्बर्स ऑर कंपन्सेट विथ द पायरेटेड पर्सन. मग अशा वेळेस काय होईल, मग हे कोण करतात की जे चांगल्या चांगल्या लोक आहेत की चांगल्या चांगल्या नेशन्स असतील, ते रिच इन द डायव्हर्सिटी असतील, अशा याच्यामध्ये आपण बायोडायव्हर्सिटी असतील, त्यातले लोक जे असतील ते चांगले वेल डेव्हलप असतील, तर अशा याच्यामध्ये हे बऱ्याचशा याच्यामध्ये पायरसीज ही होते. इट इज जनरली ऑब्झर्व दॅट द इंडस्ट्रियलाइज नेशन्स आर रिच इन फायनान्शियल रिसोर्सेस technology but lack biodiversity, where the developing country are rich in the diversity traditional knowledge but they are short of the financial resources and advanced technology. This situation leads to the piracy. For example आपण कन्सिडर करू, आता समजा XYZ कंट्री ती काय आहेत, त्यांच्याकडे काय आहेत फायनान्शियली ते काय आहेत एकदम स्ट्रॉंग आहेत, बट त्यांच्याकडे बायोडायव्हर्सिटी नाही. म्हणजे त्यांच्याकडे वेगवेगळे असे काही सोर्सेस नाही की ते पैशाचा वापर करू शकतात. पण काही आपण असं बघतो की ABC कंपनी की त्यांच्याकडे काय बायोडायव्हर्सिटी चांगली पण त्यांच्याकडे फायनान्स नाही. तर मग अशा वेळेस काय होतं की ज्यांच्याकडे फायनान्स हे काय केलं जाईल की जे बायोडायव्हर्सिटीचं तर हे आपण इथे बघू शकतो. ओके, तर म्हणजे अशा याच्यामध्ये काय होतं की मग बायोपायरसी ही डेव्हलप्ड होते. आता बायोपायरसी जे असेल, इट इज इंडस्ट्रियलाइज नेशन हॅव always been enjoying immense profit by the protecting the indigenous biomedical knowledge and bioresources of the third world communities without paying any compensation to the indigenous group who originally developed such knowledge. ओके, असे जे इंडस्ट्रियलाइज डेव्हलप झालेले कंट्र्या जे असतील, या वेगवेगळ्या यांच्या कम्युनिटीचा आपण थर्ड पार्टी म्हणून वापर करतात आणि त्यांचे कॉपीराइट्स ते
घेत असतात. मग अशा यांना आपण ह्या बघू शकतो. आता एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण बघू शकतो. बायोपायरसी. आता पेटंट ऑफ अ नीमचं नाव काय आहे? बॉटॅनिकल नेम इट इज अजारॅक्टा इंडिका. तर त्याचे काय आहेत बघा, त्याची पावडर पण बनते त्याची. अरे बोलू नको. तर हे असे आपण त्यांचे पेटनिंगच्या याच्यामध्ये बघू शकतो. द पेटनिंग ऑफ द फंगिसाइडल प्रॉपर्टी ऑफ द नीम वॉज अन एक्झाम्पल ऑफ बायोपायरसी. आता याच्या आपण वेगवेगळ्या प्रकारचे फंगिसाइड्स तयार करू शकतो. तर हे फंगिसाइड जे असतील या आपण याच्या माध्यमातून बघू शकतो, ही बायोपायरसी केली जाते. तर असे ह्या अजारॅक्टस इंडिकाचे आपण वेगवेगळ्या माध्यमातून हे काय केलं जाईल, यांची कॉपीराइट्स घेतले जातात आणि ही बायोपायरसी कन्सिडर केली जाते. द USDA and the American MNC WR Grace in the early 90s sought a patent from the European patent office on the method for the controlling on the plants by aid of hydrophobic extracted neem oil. ओके, तर हे नीम ऑइलच्या याच्यावरती यांनी काय केलं आहे, विदाउट टेकिंग परमिशन त्यांनी ते काय केलं होतं की नीम ऑइल हे एक्स्ट्रॅक्ट केलं गेलं. त्यानंतर बघा दुसरं असेल दॅट इज द पेटंट ऑफ द बासमती, जे आपण कन्सिडर केलं. अ स्ट्रेन ऑफ द बासमती राईस वॉज पेटंटेड बाय द टेक्सास बेस्ड ऑन द कंपनी राईस टेक इन्फॉर्मेशन विथ द ट्रेड नेम टेक्समती. आता ओके, म्हणजे काय, विदाउट टेकिंग द बासमती दे आर कन्वर्टेड इन टू द टेक्समती. बघा इथे टेक्समती नावाचा राईस तयार केला होता आणि हे काय, ते पायरसी आहे. बासमती राईसचे पेटंट इंडियाकडे होतं आणि त्यांची टेक्समती त्यांनी काय केलं, हे कन्वर्जन केलं. बघा याचं कन्वर्जन केलं याच्यामध्ये आणि हे काय केलं मग याची कॉल्ड ॲज अ बायोपायरसी. ओके, दिस पेटेंटिंग was illegal and unethical as a basmati is a long grain aromatic variety of the rice indigenous to the Indian subcontinent. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, जर बासमती हा जो राईस असेल हा लॉंग असेल, त्याला एक वेगळा असा स्मेल असतो, ॲरोमा असतो. तर हे इंडियाचं प्रोडक्शन आहे, म्हणजे इंडियाला प्रोडक्शन केलं जातं. इंडिया फॉर a long legal battle after which the patent was cancelled. म्हणजे हे जे पेटंट टेक्स्टमध्ये आपण कॅन्सल केलं, याला खूप वेळ लागला. त्यांना आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून काय असेल कोर्टातून वगैरे ते कॅन्सल करावं लागलं. त्याच्यानंतर हल्दी. बघा हल्दी, टर्मरिक बायोपायरसी. इंडियन हॅव बीन युजली हल्दी टर्मरिक ॲज अ अँटीसेप्टिक आपण बघतो, फॉर द हिलिंग ओन फॉर द किलिंग पेस्ट अँड मेडिसिनल पर्पज. However, the American company has patented turmeric and many medicinal plants of the India. After a long legal battle, ते परत कॅन्सल करण्यात आले. म्हणजे काय केलं जातं की त्यांच्या कॉपीज केल्या जातात विदाउट टेकिंग द परमिशन. तर मग आपण कशाचे एक्झाम्पल बघितले, नीम, अजारॅक्टस इंडिका, आफ्टर दॅट बासमती अँड टर्मरिक. ओके, इफेक्ट ऑफ बायोटेक्नॉलॉजी ऑन द एन्व्हायरमेंट. आता याचा इफेक्ट पण होतो, बरोबर. आता हर्बिसाइड यूज and resistance effect on the environment are particular concern with regarded to the GMO crops and food production. म्हणजे याचा इफेक्ट हा एन्व्हायरमेंट पर होतो. कशामुळे, तर GMO प्लांट असतील, फूड प्रोडक्शन असतील. ओके, तर याचा इफेक्ट याच्यावरती पडतो. ability to produce pesticide and resistance to the specific herbicide are also cause on concern. म्हणजे वेगवेगळ्या पेस्टिसाइडचा आपल्याला हर्बिसाइडच्या याच्यावरती कन्सर्न पडतो. याचे वेगवेगळे कॉजेस असतात. दिस ट्रेड आर हेल्पफुल इन फूड प्रोडक्शन, अलोइंग फार्मर टू यूज अ फ्युअर केमिकल अँड टू ग्रो क्रॉप इन अ लेस दॅन आयडियल कंडिशन्स. However, the herbicide use could be the increase which will have a larger negative effect on environment. याचा वेगवेगळा इफेक्ट सुद्धा एन्व्हायरमेंटवर होत असतो. तर या सगळ्या गोष्टींचा आपण याच्यामध्ये अभ्यास केला जातो. मग हे हार्बिसाइडचे काही चांगले फायदे पण असतात आणि तोटे पण असतात. मग हार्बिसाइड यूज ॲज अ रेजिस्टन्समध्ये ऑल्सो अनअटेंडेड hybrid strain of weeds and other plants can develop resistance to these herbicides, though cross pollination thus negating the potential benefit of the
हर्बिसाइड्स. याचा इम्पॅक्ट ह्या वेगवेगळ्या हायब्रिड व्हरायटीजवरती हा पडत असतो. आणि हे वीड्स जे असतील, वेगवेगळे ग्रास असतील, वीड्स असतील, याच्यावर सुद्धा या क्रॉस पॉलिनेशनचा निगेटिव्ह इम्पॅक्ट हा पडत असतो. वन सच अ हर्बिसाइड दॅट आर ऑलरेडी बीन ॲडेड राऊंडअप. ओके, हे राऊंडअप जे असेल याचा इम्पॅक्ट याच्यावरती पडतो. क्रॉप ऑफ द राऊंडेड रेडी टू सोयाबीन हॅव ऑलरेडी बीन इम्प्लांटेड इन टू द ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस, पॉसिबली कन्फरिंग राऊंडअप रेजिस्टन्स टू द नेबरिंग प्लांट्स. तर त्या नेबरिंग प्लांट्सला जे असतील, शेजारचे प्लांट्स असतील, त्यांच्यावर सुद्धा यांचा इम्पॅक्ट पडू शकतो. इफेक्ट ऑन अनटार्गेटेड स्पेसीज. म्हणजे याचा वेगवेगळा इम्पॅक्ट हा जे काही स्पेसीज नसते आपण बघितलं. बीटी कॉर्न विच प्रोड्यूस इट्स ओन पेस्टिसाइड इज ऑल्सो इन अ यूज टुडे. It has adverse effect on a monarch butterfly population which are not the original target of the pesticide. म्हणजे आपण जे काय बीटी कॉर्न बघतो त्याचा इम्पॅक्ट कोणावर होतो, हा मोनार्च बटरफ्लायवरती हा होत असतो. इट कॅन ऑल्सो बी हॅव अन इंटेन्शनल इफेक्ट ऑन द न्यूट्रल ऑर इवन बेनिफिशियल स्पेसीज. तर काय इम्पॅक्ट होतात ते आपण बघू. बघा इम्पॅक्ट हा आपण जर बघितलं तर अनअटेंडेबल हार्म टू अदर ॲनिमल. बीटी कॉर्न किल मोनार्च बटरफ्लाय फ्रॉम द पोलन. आता हे जे काय असतील बघा, हे बटरफ्लाय जे मोनार बटरफ्लाय आहेत हे काय करतात, हे पोलन ग्रेनवरती जीवन जगतात. ओके, पोलन ग्रेन त्यांचं फूड आहेत. तर मग आता बीटी कॉर्नवाले जर फूड असतील, पोलन ग्रेन असतील, असे जर कंझ्युम केले, त्यांनी कंझ्युम केले तर काय होईल, याचा इम्पॅक्ट त्या मोनार्च बटरफ्लायवरती होतो आणि हे बटरफ्लाय काय होतील, हे किल्स केले जातात. ओके, त्याच्यानंतर अनअटेंडेबल ट्रान्सफर ऑफ द GM जीन्स थ्रू द क्रॉस पॉलिनेशन मुळे सुद्धा याच्यावरती इम्पॅक्ट होतो. विडिंग इनहेरिटिंग टॉलरन्स टू द हर्बिसाइड्स. याचा इम्पॅक्ट हा होत असतो. बरोबर. त्याच्यानंतर आता बघा, आता काही याच्यावरती आपला ॲलर्जिक इफेक्ट्स आहेत हर्बिसाइडचा. GMO crop could potentially have a negative effects on human health and wells. Consume have developed unexpected allergic reaction. Researchers used to gene from the Brazil nuts to increase the production of the methionine in the soybeans. The insertion of the genes advertently cause allergic reaction to the soybean in those with known nut allergic. Biotech soybean. ओके, तर याचा हा काय आपल्या ॲलर्जिक इम्पॅक्ट हा आपल्या शरीरावरती होत असतो. कशामुळे, दॅट इज द मिथ्योनिन मध्ये ते इन्क्रीज होतात आणि हे ॲलर्जिक आपल्याला दाखवलं जातं. लॉंग टर्म इफेक्ट. GMO technology has been available for such a short amount of time. There is a relatively little research which has been conducted on the long-term effect on the health which we cannot anticipate at this point. काही यांचं काय असेल की त्याचा फार मोठा इम्पॅक्ट होतो आणि याच्यावरती येतात. न्यू प्रोटीन्स. थर्ड प्रोटीन, दॅट इज न्यू प्रोटीन दॅट हॅव नेव्हर बीन ingested before the humans are now part of the food that people consume every day. Their potential effect on the human body are as of yet unknown. म्हणजे काय, आपण जे नवीन प्रोटीन वापरतोय त्यांचा इम्पॅक्ट याच्यावरती हा पडू शकतो. फूड ॲडिटिव्स. GMO also present us with the possibility of introducing additional nutrient into food as well as the antibiotics and vaccines. This availability of the technology can provide nutrition and disease resistance to those countries that don't have the mean to provide these otherwise. However, there is a possibility to the creation of antibiotics and vaccine resistant strain of the disease. याचे वेगवेगळे फूड ॲडिटिव्ह वरती सुद्धा हे इम्पॅक्ट होत असतात. काही वॅक्सिन असतील, काही अँटीबायोटिक्स असतील, त्यांची सुद्धा आपल्याला रिॲक्शन्स ह्या होत असतात. इन टर्म्स ऑफ द GMOs, the Indian government has set up the Genetic Engineering Approval Committee. These organizations make decisions regarding the validity of the researches involving GMOs and addresses the safety of the GMOs introduced for the public use. तर हे इंडियन गव्हर्नमेंटचे एक पॉलिसी कमिटी आहेत की त्या वेगवेगळ्या याच्यावरती ते काम करतात आणि यांची हे व्हॅलिडिटी ठरवतात GMOची.
बरोबर. जीवनाला किती दिवस आपण हे करू शकतो, किती वर्ष यांचा वापर करू शकतो, या सगळ्या गोष्टींचा आपण याच्यामध्ये बघतो. तर इथे जे असेल हे तुमचं चॅप्टर संपत आहे आणि इथले जे काय तुमच्या आता नोट्स असतील या सगळ्या गोष्टींचा आपण इथे स्टडी केला. व्यवस्थित स्टडी करा. बायोपायरसी, बायो पेटंट आणि बायो इथिक्स याच्यावरती कंपल्सरी एक तरी क्वेश्चन असतोच. तर याचा थोडा व्यवस्थित अभ्यास करा. सोपा आहे म्हणजे आपल्याला इझिली समजेल. याच्यामध्ये आपण ते बघितलेलं आहेत आणि इथे हे जे चॅप्टर असेल संपेल. काही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही विचारू शकतात. ओके, आणि इथे आपण स्टॉप करू. थँक्यू.